ब्रेड रोल बनवूया आपण। गरम पाण्यामध्ये एक बाजू भिजवून घ्यायची, असे थोडे तळायचे मीडियम गॅसवर। नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनलवर। आज मंगळवार आहे, आई बोली ब्रेड रोल बनवते। मी बोललो चला तुम्हाला पण दाखवूया, तर बघा मग तुम्हाला कसे वाटतात ते। हा मम्मी, तर आज काय बनवतेस? ब्रेड रोल बनवूया आपण। रक्षाबंधन आहे ना, काल वड्या बनवल्या, आज ब्रेड रोल बनवूया। तर हे काय घेतलंय? पहिला बटाटे घेतले, ते धुवून मी आता कुकरला लावते। 3-4 शिट्या करूया फास्ट गॅसवरती, आणि नंतर मग पुढचं मिश्रण नंतर दाखवू। चला पुढं बघूया आपण। हे उकडले की दाखवूया आपण। गाजर, वली मिरची, कांदा आणि अद्रक लसूण हे किसून सगळं घेतले, आणि एक अद्रक चिरून घेतले ते सगळं। अद्रक लसूण किसून घेतले, ठीक आहे। बटाटे पण झालेत आपले, बटाटे पण सोलून ठेवलेत, आणि हे इथे चीजच्या क्यूब घेतलेत। ह्या 4 क्यूब घालायचे आपण त्याच्यामध्ये, ठीक आहे। आणि हे ब्रेड आहे ना, ते असं त्याची कडा काढून घ्यायची, हे मिक्सर मध्ये घालायचं, आणि हे वाटून मग ते ब्रेड करतो ना आपण ब्रेड रोल, ते त्याच्यामध्ये बुडवून असं ठेवायचं, म्हणजे ते दाखवू आपण। तळताना व्यवस्थित होईल। इकडे सिस्टर पुन्हा मला रडायला आलेला आहे अशा प्रकारे, ठीक आहे। मेहंदीचं फळ भेटेल आपल्याला गोड गोड। हे आता कट करू, नंतर मिक्सरला वाटून घेऊ। पाणी घेतलंय, आणि हे आता बटाटे मॅश करतोय आपण, मॅश करतोय। हे ब्रेडचं पण आपण वाटून घेतलंय, ब्रेड क्रम बोलणार त्याला, ब्रेड क्रम। इकडे आलेत आमचे इंग्लिश मास्टर। ब्रेड क्रम मॅच चालू आहे। आज कॉल करून बोलवलंय, तर धावत आल्याबद्दल धन्यवाद। ह्याच्यामध्ये आता आपण चीजचे क्यूब्स टाकलेत, हे बघा। आता ते पण त्याच्यासोबत स्मॅश करायचे। बोल, काय करायचे? मॅश करायचे, मॅश करायचे, ठीक आहे। हे सगळं त्याच्यामध्ये, हे सगळे व्हेजिटेबल्स आहेत, तेही आपण याच्यात ऍड करणार आता। तर हे कसली पावडर घेतले? चाट मसाला। चाट मसाला घेतला, त्याच्यामध्ये ऍड करणार आपण। ओके, असं सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं। आणि याच्यामध्ये थोडा मीठ चवीनुसार। ताकदवर माणूस बोलवलाय आम्ही। जमते की परत? गरम पाण्यामध्ये एक बाजू भिजवून घ्यायची, मग त्याच्यामध्ये हे मिश्रण असं ठेवायचं मध्ये,
हे असं फोल्ड करायचं एकच बाजू. इकडे काही पण करते म्हणजे पटापट होते. नंतर हे ते ब्रेडच्या साईडचं आपण वाटून घेतलं, त्याच्यामध्ये ब्रेड क्रम मध्ये बुडवून ठेवून द्यायचं. हे असं दिसतं. ताईने पण केलंय. उद्या रक्षाबंधन आहे म्हणून आले. स्माइल बघा, स्माइल करा. जेणेकरून ओवाळणी आम्हाला चांगली भेटेल. भावाला मस्त अपेक्षित आहे. हे असं चांगलं हे बघा. हे असे तर हे आता असे पटापट बनवतात दोघी. नंतर मग आपण तळून वगैरे दाखवतो. झालं आता रेडी. नंतर आपण तळून दाखवू तुम्हाला. थोडं बाकी आहे ते करते मम्मी. बघूया नंतर तळताना दाखवतो. तेल तापलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण रोल सोडूया. असे 2 तळून घेऊया. हे असे थोडे तळायचे मीडियम गॅसवर. लाल सारखा कलर येतो मस्त. क्रिस्पी होतात एकदम असे. मीडियम गॅसवर तळले की, फास्ट गॅसवरती तळून लाल होतात पण ते क्रिस्पी नाही होत. कमेंट मध्ये सांगत जा तुम्हाला कशी वाटते रेसिपी आणि नवीन काय बघायला आवडेल ते. आता झालेले ते हे रेडी झाले तळून. आता आपण हे काढून घेऊया. हे बघा पेपर ठेवले कारण की तेल खाली पेपर शोषून घेईल म्हणून. आता हे असे सगळे बनवून घेऊ. सांगा मग कमेंट मध्ये कशी वाटली रेसिपी. तर झाले आपले सर्व ब्रेड रोल बनवून वगैरे. तुम्हाला कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये.